हेलो जय भीम। सर्व महाराष्ट्रातील, सर्व भारत देशातील बहुजन आणि पुरोगामी विचारधारेला मानणारा सर्व भीमसैनिक शिवसैनिक यांना सप्रेम जय भीम, जय महाराष्ट्र। मी संगीता आठवले बोलतीये। ज्या महिलेनं बाबासाहेब, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आरक्षण, छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतीय राज्यघटना याच्या विरोधात जी गरळ ओकली होती, तिच्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातल्या तमाम भीमसैनिकांच्या, तमाम भीम शिवसैनिकांच्या भावना दुखावल्या होत्या। अतिशय उग्र स्वरूपाची त्यांची भावना होती, संवेदना होती, आणि त्या अनुषंगाने वंदना भोसले तिला अगदी वैचारिक स्तरावरती असणारे परिपक्व लोकसुद्धा तिला बडवायची भाषा करत होते, कारण तिनं इतक्या घाणेरडे पद्धतीनं स्टेटमेंट केलं होतं की संयम संपले होते। अखेर पुणे शहरातील आंबेडकरी चळवळीतील आणि शिवसैनिकांच्या प्रयत्नाला यश आले आणि तिला पकडून आपण ज्यावेळेस पोलिसांना दिलं होतं त्यावेळेस काही गोंधळ झाला होता। कायदेशीर टेक्निकली बाबीमुळे तिला अटक करता आली नव्हती, कारण तिची सुटण्याची शक्यता असल्यामुळे। पण आज अखेर तिला अटक झाली, आता तिला कोर्टात हजर केलंय। सगळ्या हे योगदान आंबेडकरी चळवळीतल्या सर्व तरुणांचं, सर्व महिलांचं, सर्व संघटनाचं, शिवशक्ती आणि भीमशक्तीचा हा दणका आणि भारतीय संविधानाचा हा बडगा खऱ्या अर्थानं यशस्वी झालाय। आणि आता तिच्या वरती, शरीरावरती, त्या तिच्या मना मेंदूवरती आपण संविधानात्मक ज्या पद्धतीनं आपण प्रहार करतोय त्याच्या जखमा ती पुसेल एवढंच सांगते। तुमच्या भावनांचा सगळ्यांचा आदर करत, खऱ्या अर्थानं बाबासाहेबांच्या विचाराचा, खऱ्या अर्थानं संविधानाचा विजय झालेला आहे। आणि त्या नीच बाईला खऱ्या आज कोर्टामध्ये हजर केलेलं आहे, अधिकृत बातमी आहे तशी। सगळ्यांना एवढंच सांगते की मोबाईल काय म्हणतात, ऑनलाईन अभ्यासामुळे बरेच वेळेस मोबाईल, आई वडिलांचे मोबाईल मुलांच्या हातात असतात। ज्यावेळेस प्रतिक्रिया किंवा एखादी क्रिया उमटते, एखादी बातमी, एखादी एक लाईव्ह किंवा एखादी पोस्ट येते, त्याला उत्तर देणारे बऱ्यापैकी ते संबंधित जे ज्याचं अकाउंट आहे तेच असतात, असं काही गृहित धरून तुम्ही रिॲक्ट होऊ नका। ते कदाचित लहान मुलांनी त्याच्या प्रतिक्रिया दिल्या असतील आणि त्या महिलेला खऱ्या अर्थाने त्याचा कुठेतरी मेंदूत चालवतो की काय अशी शंका आम्हाला सध्या आहे। नाही असं नाही, कोणीतरी सडकी प्रवृत्ती तिला बळ देतोय, अन्यथा तिची वैचारिक स्तर आम्ही चेक केलेला आहे, ती कॅपेबलच नाही, तर तिची एवढी लायकी सुद्धा नाही आहे। तर जो कोणी तिच्या पाठीमागे दडलेला चेहरा आहे, तिच्या पाठीमागे दडलेला मेंदू आहे, तो मेंदू शोधण्यासाठी आंबेडकरी चळवळ सक्षम होती, आहे आणि राहणार। अखेर त्या वंदना भोसलेला अटक झालेली आहे। हा विजय आंबेडकरी चळवळीचा आहे, हा विजय पुरोगामी महाराष्ट्राच्या विचारवंतांचा, साहित्यिकांचा, किंवा या महाराष्ट्रावरती जे महामानव आहेत, या देशामध्ये खऱ्या अर्थानं जडण घडण्यामध्ये ज्यांचं योगदान आहे, जे महामानवाचं प्रेम करतात, त्या सगळ्यांचं हे योगदान आहे, सगळ्यांचा विजय आहे। तर आपण तिला प्रमाणापेक्षा जास्त मोठं केलं होतं, भावनेच्या भरामध्ये मी काही गोष्टी बोलल्या होत्या त्याबद्दल खरंच मी हे करते। पण आज तिला अटक झाली, सगळ्यांनी संयम आणि शांततेने संविधानाची अंमलबजावणी करावी, माफक अपेक्षा बाळगते। जय भीम, जय भूत।